आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा दुर्गम भाग असल्यानं येथील शासकीय आरोग्य संस्थांमध्ये सर्व प्रकारचे तज्ञ डॉक्टर उपलब्ध नसतात। ही उणीव भरून काढण्यासाठी आणि जिल्ह्यातील दुर्बल व वंचित घटकातील रुग्णांना सर्व प्रकारच्या स्पेशालिटी सेवा एकाच छताखाली मिळाव्यात या उद्देशानं पालकमंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून आज मेगा मेडिकल स्पेशालिटी तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं। हे शिबिर आता दर 3 महिन्यांनी घेण्यात येणार आहे। या आरोग्य शिबिराचं उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामत आणि सावंतवाडीचे प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरोडेकर यांच्या हस्ते करण्यात आलं। सन्माननीय असलेले आपले नेते नितीन राणे साहेब पालकमंत्री यांच्या संकल्पनेतून आणि सन्माननीय आपल्या महायुतीचे असलेले मुख्यमंत्री फडणवीस साहेब शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून आपलं सर्व जनतेचं आरोग्य चांगलं राहावं। आरोग्य चांगलं तर आपण पैसे कमावलेले आपण उपभोगू शकतो आणि आरोग्य चांगलं राहण्यासाठी सगळी टीम मोफत आपल्यासाठी सगळी योगदान दिलं। जिल्हा परिषद आरोग्य कार्ड जिल्हा परिषद आहे आपण हे सर्वांनी एकत्र मिळून आपल्या सगळ्यासाठी काम करायचं। आपण थोडी जनतेनं पुढे येऊन आपण त्याच्यात सहभाग घ्यायचा आहे। त्याच्यात आपण त्याच्यात आरोग्य नाही तर महाआरोग्य शिबिर आहे। या महाआरोग्य शिबिराचं एक आपली प्रतिचे एवढे काल बांद्याला महाआरोग्य शिबिर झालं साहेब 324 पेशंट तिथे होते। आज मला वाटतं इथे 400-500 क्रॉस करणार आहे। त्यानंतर आपलं आरोग्याची महाआरोग्य शिबिर यशस्वी झाल्याचं दिसत आहे। तुम्ही सर्वांनी पेशंट असतील त्यांनी थोड्या लोक गप्पा बसतात। आपलं एक इंजेक्शन इंजेक्शन आलेलं आहे त्याच्यात आपण काल पण बांधायला दिलेले 5 जणांना बोलवले एकटं झालं का होतं त्याच्यात लोक गैरसमज अफवा पसरतात। पुढे ते मुलं होणार नाही हे होणार नाही हे चुकीचं आहे। सरकारनं एवढं संशोधन करून एका सायंटिस्टनं एवढं संशोधन करून एवढे लस आणली की पुढे आपल्याला कॅन्सर डिटेक्ट होऊ नये, कॅन्सर होऊ नये आणि कॅन्सर न होण्यासाठी प्रिकॉशन म्हणून हे ट्रीटमेंट आणि त्याच्यासाठी इंजेक्शन आहे। त्याच्यासाठी मी आपल्याला आवाहन करतो कोणी न घाबरता जेव्हा मुख्याध्यापक आपल्याला कन्व्हेन्शन करतील, मुख्याध्यापक आपलं प्रबोधन करतील, आपले डॉक्टर लोक करतील, टीम करतील, त्याला आपण आपल्या आरोग्यासाठी सकारात्मक प्रतिसाद द्यावा आणि ते इंजेक्शन घ्यावं। ते तुमच्यासाठी आहे, मोफत आहे आणि त्याचं पूर्ण सुरक्षित आहे। त्या महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य खात्याने आणि महाराष्ट्र शासनाने पूर्ण त्याची जबाबदारी घेतलेली आहे। संपूर्ण भारत सरकारने घेतलेली आहे। त्यामुळे तुम्ही घ्यावं। परत या महाआरोग्य शिबिराच्या निमित्त तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो। डॉक्टर अयोध्याने आता आपल्याला सांगितलं की एका संघाखाली सर्व प्रकारच्या आजाराची ट्रीटमेंट देण्यासाठी हा महाआरोग्य शिबिराचा आणि पायाचा इथे काढलेला आहे। मी सावंतवाडी नगर परिषदेमार्फत आपण मनापासून या ठिकाणी कौतुक करीन ॲज अ ऑफिसर म्हणून की आपण इथे सुंदर संकल्पना सावंतवाडीसारख्या नगर परिषदेच्या ठिकाणी राबवतो। त्याबद्दल भारतीय जनता पक्ष आणि सावंतवाडीच्या नगर परिषदेच्या वतीने मी आपल्याला फार फार आभारी आहे। कारण गरीब जनतेला या ठिकाणी अशा प्रकारचा हा न्याय देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे। बरोबरच आता आपण सांगितलं की ज्यांचं स्क्रीनिंग होईल, ज्यांचं स्क्रीनिंग झाल्यानंतर एखादा आजार उद्भवेल किंवा रिपोर्टमध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह येईल त्यानंतर ही सेवा आपण जी देण्याचा प्रयत्न करतो। बरोबर तुमचं मनापासून डॉक्टर फॅकल्टीचं या ठिकाणी सावंतवाडी नगर परिषदेचा प्रभारी नगराध्यक्ष म्हणून मनापासून अभिनंदन करत तुमच्या एंटायर प्रोजेक्टचं कौतुक करेल। मी बघतोय की सकाळपासून सर्व स्टाफ नर्स त्या उद्या आहेत। तुमचं स्टाफ नर्सचं पण या ठिकाणी मनापासून कौतुक करेल। कारण हे फक्त डॉक्टर फॅकल्टीचं काम नसून त्याच्या खालचं जे काम आहे ते आपल्याला करायचं असतं आणि अदर स्टाफ जो आहे फॉर एक्झाम्पल इतर स्टाफ त्यांचं पण या ठिकाणी मनापासून कौतुक करेल आणि अशा प्रकारचे प्रोजेक्ट आपण जिल्हा परिषदेतून आपण सुद्धा घ्यावे जेणेकरून संपूर्ण सिंधुदुर्गाला त्याचा लाभ घेता येईल। पुन्हा एकदा मी सगळ्यांच्या या ठिकाणी आभार मानतो, मनापासून कौतुक करतो।
थँक्यू. एका ठिकाणी या रुग्णाची काय आपण सेवा करू शकतो आणि ही एकच न करून इतरांचा म्हणजे आजचा काही झाला तर यामधून जे काय पेशंट सेवा झालेले आहे ते पुढचे 3 महिने त्यांच्या सर्वे असतील, त्यांच्या काय क्लिनिक वगैरे असतील, त्यांचे इतर मेडिसिन असतील, हॉर्मोनल मेडिसिन असतील, ह्या गोष्टी या 3 महिने झाली आणि पुढच्या महिन्यात परत 3 महिने जिल्ह्याकडून जी मोठी संख्या आहे आणि जास्तीत जास्त मानवी आणि शस्त्रक्रिया या आजच्या स्वागत करतो. मी आपल्या या शिबिरामध्ये आपल्याला देखील हॉस्पिटल कसा काही हॉस्पिटल कोल्हापूर ठाण्यामध्ये एम्स हॉस्पिटल आहे त्याच्याकडून आपल्याला पिडियाट्रिक रिपोर्ट म्हणजे त्या पिडियाट्रिकच्या ज्या काही केसेस असतील त्यामध्ये ज्या त्रुटी आढळल्या असतील तर त्या पेशंटना ते स्वतःच्या खात्याने घेऊन जाते आणि त्यांना काही अँजिओप्लास्टी किंवा बाकीच्या हार्टच्या संदर्भात छोट्या शस्त्रक्रिया आहे ते करून त्यांना स्वतःच्या परत आपल्याला फ्री ऑफ चार्जच्या करून पेशंटला करणार आहे. तसेच सुदर्शन हॉस्पिटल सांगली यांच्याकडून आलेले आहे. रोटरीचं ते सांगलीचे आपल्याकडे ग्रहण आलेले आहे की आता त्यांनी विस्तार केलेला होता ते डायबिटीस हायपरटेन्शनमध्ये जे आपल्या डोळ्याच्या पाठीमागे जो पडदा असतो त्याच्यामध्ये डायबिटीस आणि हायपरटेन्शनमध्ये बऱ्याच गोष्टी होतात आणि लोकांची दृष्टी जाण्याची शक्यता असते आणि अशा गोष्टीला वाचून त्या रुग्ण भागात असंच नाही. त्यामुळे त्यांची संकल्पना कशी आहे की प्रत्येक विलेजमध्ये जाऊन त्यांची घ्या अशा रुग्णांची तपासणी करतात आणि ते सुद्धा ते रुग्ण घेऊन खर्चाने घेऊन जाणार सर्वांची ट्रीटमेंट फ्री ऑफ चार्ज करणार आणि परत रुग्णांना